संत दर्शन, संतांची भूमी म्हणून प्रसिद्ध असलेल्या आपल्या पुणे जिल्ह्यातील एक अविस्मरणीय अनुभव. हे म्युझियम पिंपरी चिंचवड येथील आकुर्डीपासून 35 किलोमीटरवर स्थित असलेल्या हडशी या गावात आहे. हडशी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर प्रथम येतं ते श्री सत्यसाई बाबांच्या संकल्पनेतून उभारण्यात आलेले एक सुंदर श्री पांडुरंग क्षेत्र मंदिर. मंदिरापासून सुरू झालेल्या या प्रकल्पाचे रूपांतर आता एका सुंदर पर्यटन क्षेत्रात झाले आहे. आता या ठिकाणी आल्यावर आपल्याला मंदिर, उत्तम कलाकारांची कला दर्शवणारे एक सुंदर संग्रहालय आणि सोबतच ॲडव्हेंचरचा आनंद लुटण्यासाठी एक मस्त ॲडव्हेंचर पार्क देखील आहे.
हाडशीला जाणारा रस्ता थोडा खराब आहे. आम्ही हिंजवडी मार्गे गेलो होतो. रस्त्यावरील खड्डे तुम्हाला सुरुवातीला थोडं नाराज जरूर करतील, पण ही नाराजी तुम्ही वरती पोहोचताच नाहीशी होईल हे नक्की. एंट्रन्सला तुम्हाला डावीकडे संत दर्शन म्युझियम दिसेल आणि उजवीकडे रेस्टॉरंट वगैरे दिसेल. पार्किंगसाठी खूप छान नियोजन या ठिकाणी मागील बाजूस करण्यात आले आहे. खूप प्रशस्त जागा इथे पार्किंगसाठी उपलब्ध आहे, सो गाडी लावण्याचे टेन्शन नाही. म्युझियम मध्ये जाण्यासाठी आपल्याला तिकीट्स घ्यावी लागतात. तिकीट संबंधी माहिती आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये भेटेल. चला तर मग आता जाऊया म्युझियमच्या आत एक अविस्मरणीय अनुभव घेण्यासाठी.
तर मित्रांनो, हा पार्ट 1 आपल्याला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा व आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. पार्ट 2 लवकरच आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.